It feels to fall asleep and love the one that's next to me. I don't know why I'm stuck around with you. I've been told I should go, find myself again. You're taking my soul, everything I own. Poison in my head. It feels. नमस्कार मित्रांनो, मी आर्यन देशमुख माझ्या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. आणि आज आपण एक अनबॉक्सिंग करणार आहोत, ते पण कार्डची. आता तुम्ही म्हणाल कार्डची? हो, ॲक्च्युली आपण अनबॉक्सिंग करणार आहोत युनि कार्डच्या बॉक्सची. तर चला बघूया काय काय असतं. तर आपण अनबॉक्स केलेलाच आहे युनि कार्डला. तर आपण काय काय भेटले माहिती आहे? हे बघा, ओ माय गॉड, ब्युटिफुल मस्त मास्क भेटलाय. मास्क आहे युनि कार्डचा, टॅग सोबत आहे. प्लस ओके, कार्ड तर आहेच, प्लस एक बॅग टॅग आहे. आणि एक टबरला. तर खाऊया. तर अशाच प्रकारचे अनबॉक्सिंगचे व्हिडिओ पण जर तुम्हाला बघायचे असेल तर नक्की स्टे ट्यून राहा. आणि कसं ना, कोरोना काय गेलेलं नाही आहे, तर मास्क वापरा फिरताना. जसं माझा परिवार माझी जिम्मेदारी आहे, तसं तुमचा परिवार तुमची जिम्मेदारी आहे. थँक्स फॉर वॉचिंग. जय हिंद, जय महाराष्ट्र.